कशी देतो मावशी? तर नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो मालवणच्या लिलावमध्ये. बरेच दिवस झाले आमका जायचं होतं, पण काय जायचा योग येत नव्हता. तर आज फायनली आम्ही सकाळी 6:15 वाजता निघालो घरातून. तर आमच्यापासून माळगाव बागायतपासून बरोबर मालवण 15 किलोमीटर आहे. तरी आमका 30-45 मिनटं लागतात पोहोचा. तर मी आता निघालो, मी आणि पार्था. सकाळी 5 वाजता उठान रेडी वगैरे झालो. मासे विषय बघूया काय काय कुर्ले बिरले काय चिंगळे बिंगळे भेटतात काय. तर आता आम्ही मालवणला जाऊया आणि बघूया काय काय असं. आता एवढी कडाक्याची थंडी आहे ना, एवढी म्हणजे मी इमॅजिन पण करू शकत नाही, एवढी थंडी आहे मरणाची. तरी आम्ही आता निघालो, सगळा पॅक असो. तरी इकडे वरती कापावर थंडी लागत नाही. आमच्या घराकडे बागायतात तर लय बेकार होती थंडी चालू. मासे चिंगळ्या बिंगळ्या काय गावतात काय बघतलो. चिंगळ्या बिंगळ्या गावली तर बरीच, नाही तर बांगड्यात काय मजा नाही एवढी. किंवा पापलेटची पोराविरा बघायची गावली तर. लिलाव कसा सगळा व्यवस्थित स्वस्तपैकी भेटता डायरेक्ट लॉटने. तर त्यामुळे आम्ही आज लिलावात बघूया काय काय. आता मालवणमधील पहाटेचा हा लिलाव आम्ही चाललो आहोत. पहाटे हा बरोबर 7-7:30-7च्या दरम्यान चालू होता आणि तो 9-9:30पर्यंत लिलाव चालू असता. तर आता आमका इकडे वाजले 6:30. तरी आम्ही 7च्या आधीच पोचतलो तिकडे. तर बघूया आता. आता आपण पोचलो. तो बघा त्या साईडला तिकडे लिलाव लागलेलो असा. आता आपण जाऊया तिकडे बघूया. हो गाडी आहेत लाव. मरणाची गर्दी आली लावला. पहाटे पहाटे मालवणमध्ये लिलावसाठी लिलाव. तर बघूया काय भेटता काय. अजून इकडे व्यवस्थितरित्या लिलाव चालू झालेलो नाही, अजून तयारी चालू आहे सर्व. अजून इकडे त्यांचं काम चालू आहे लिलावचा, म्हणजे अजून प्रॉपर सेटअप लागलो नाही. कोण लेट येतात ते अजून त्यांचा चालू आहे. आणि ह्या साईडला इकडे लिलाव लागतात, ते आपण बघूया आता. फाटी ती होती 500 रुपये फाटी. मोठी कशी ही कशी हो. याचे 2000 आणि बारके ही 1800 देतो. हे कसे देतो ते सांग. याचे 1500 सगळ्याचे. हे 2.5 किलो 2.5 किलो हे 1400 देतो. हां 2.5 किलो 1500 मध्ये कशी देतो. या 1600 द्यावा जावा. 1600 ताजी ती बाबा सुरमई एकदम ताजी लाल बडे. आणि हे कशी पापलेटा? पापलेटा 1000 आणि ती 1000 आणि ही 1000.
हे कसे देतले मावशे बारके? हे 1400 देतले सगळे. बघू नको सुरमई एकदम ताजी होते बघ. सगळे बघ येत एकदम ताजी. 2.5 किलो होते सगळे. हे बघ एवढे की नाही 2 येतात किल्या एवढी. हो हे वय ना बारकी आहे ना. ते 500 बरे सुरमई ते हे बघ. होय होय. 4 लावतलं ना तर मोठे येतले अशी. 4 लावतलं. 4 खय ते 5 5 आहेत ना. 5 म्हणून सांग. ठीक आहे दाखव. कसे लावले छोटेवाले? 400 रुपये किलो. 650. हो केवढं मोठं मास. केवढं हात कोणच नाही लाव. काय वया ह्या साईडला मच्छी साफ करून भेटली जाता. मच्छी इकडे ते साफ करून देतात. आपण मच्छी आणून द्यायची घ्यायची इकडे. या साईडला मच्छी वगैरे आपल्याला हवी ते घ्यायची. चला चला. आणि इकडे मच्छी साफ करून भेटली जाता. शंभर. हे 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 कसे? 500 रुपये वाटा. हॅलो इथं 500 रुपये वाटा आहे. 800. हे 400. सगळ्या साईडला जास्त करून बांगड्याच आहेत. बांगड्याच्या इकडे फाटे वगैरे आहेत. सगळे बांगडेच दिसतात. बांगड्या आणि सुरमई. आमका मुळे हवे तर मुळे आम्ही शोधतो पण मुळे काय दिसत नाही. सगळीकडे बांगडेच दिसतात. बांगडे बाकी बांगड्याशिवाय काय दिसतच नाही. हे पण सगळे बांगडेच आहेत इकडे. हे कसली मासे पालो तो ते हा असतं काळू. ही काळुंद्रा ना. ही काळुंद्रा. मगाच सारखी थंय होते ना सुरमई बारकी. किती आहे ती विचार. कशी आहे सुरमई? कशी आहे? किती? ही आता कसा झाला? कशी आहेत मुळे? 120. हे मुळे मी मुळे घेतलं. 120 रुपये वाटं भेटले मुळ्याचं. अजून काय घ्यायचं तर बघतो. आमका कळता कोण माणूस कोणतो.
आज खूप 2-4 दिवस झाले मासे वाऱ्यामुळे आपले खैसून येईल बागायत असो अंगणेवाडी हे 200 लोकार वाटेत बघितले बांगडे पण मी 100क लावली माशावाली ती बांगडे हे किती गते 100 रुपये 100 रुपये बारके नाही तुझ्याकडे नाही बारके नाही गेलो ते पोट फुटते पटकन हे बघ असे याच्याशी जरा मोठे असतात पण हे सुरू काढते हा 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 ताजा कापी दे सगळं 100 ताजा, ची सगळं ताजा बियाणं बसवचंय नाही रे जिलानो तियानेचे मासे ते हे सारा घेऊया आणि काहीतरी घेऊया थांब. घे तू हे संध्याकाळ काय होत नाही माझ्या काय सुरमई दे दे बा- खेदो खातो बो दाबू अंडी बघ एवढी हो हात चक्क जात होता हातामध्ये हो बारकेमुळे नाहीच आहे. मला किलो देऊ तुका त्याच्या पहिली काय करूया कुरमई ना 1500 शिवाय करली कशी करली 300 ना सही 200 ना ती 300 केले म्हणून नाही होय ती काय ते मुळे घेतले मुळे जरा मोठे आहेत बरे बघून घेतले मुळे मोठे आहेत ते बघून घेतले त्यांकाच सांगा काय चहा एक लावतात जगाची 700 रुपये किलो वाकानू हे लावचा काय बारकोसो बारीक सो एक लावा नाही तो घाल तो घाले त्याच्यातलं ह्यो घाले पहिली 1 नंबरची देते एक नंबर तीनच दिलं मग हे कसले हो किती 300 रुपये किलो देवा हा आता जीपे करूया मस्तपैकी मोठे मोठे द्या अधिक टाकलास तरी काय बरोबर हे कुठे बघूया आमच्याकडे सुरमई नको 500 गुण घालतात कसं बांगड्याचं हा देवा मग
आणि हे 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 कसले? शेंगटे ते 200 चला 400 फक्त 400. वाट टाका 2. किती आले? 100. ह्याची बारकी कशी आहेत? बाबा महाग आणि काही नाही हो काय दिसलीच नाही म्हणून विचार. महागच होती मला 3.5 किलो घेतली कशी देतील? 200 वाटतं तुका लावतले इतकी गो महाग महागच आहे हो काय दिसले नाही. घेऊन ये जा तुका 150. हो घेतो. 150 नाही दादा. मारते मुरीच घेऊची ती काय मोरी मोरी मोठी नाही गावाची मोरी तुका मारते. तर आम्ही इकडे काय काय घेतलो मच्छी. मारणाचं रेट होतं जास्त चालू आहे इकडे. महागाई पण आहे कारण की इकडे वार असल्यामुळे ते बोलतात की जास्त महाग केले नाही. तर आम्ही इकडे बांगडे बोंबील मुळे घेतलं. त्याच्यानंतर कापी एक मासा येतात तो एक घेतलो. ते 4-5 प्रकारचे मासे घेतलो. आता आम्ही इकडून निघतो घरी जाऊ. हे बघा पिशी भरलं. 4-5 प्रकारचे मासे आहेत. बांगडे बोंबील मुळे आणि कापी 4 प्रकारचे मासे घेतलं. तर आता मी इकडून निघतो घरी जाऊ. तर आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगला. तर व्हिडिओ तुम्ही बघितला असाल पूर्ण तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि पुढच्या येणाऱ्या व्हिडिओ पण असं सपोर्ट करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. चला टाटा.